नदी नदी मला पण बघायची होती. बघ बघ. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, हातात पाटल्या तोडीच्या तोडीच्या. हे कसं वाटतं? मला बोललं मैत्रिणीला घेऊन येऊ नको, एकटं ये. हा, पुढच्या वेळेस आमच्याकडे मैत्रिणी चालत नाहीत, मित्र चालतात आमच्याकडे. कोंबडा फिरवत जाय त्याच्यावर जाडुळ जाय, काळ्या कोंबड्याची काळी मिशी, गो बैलाची दल्ली मिशी, काल्याची दात मोठे मोठे वाघ, वाघ पायाला गोमुजाशी लग. चला, हा व्ह्यू बघा किती छान आहे. रस्ता बघितलात आणि आम्ही चाललो आहे आता आजीकडे. आणि माझ्या मित्राची बॉडी बघा तुम्ही. कट करा हा व्हिडिओ, कट करा. चला, आम्ही चाललो बघा आजीच्या घरी आणि तुम्हाला रस्ता दाखवतो. रस्ता बघा एकदम सुंदर, वा वा वा, बघण्यासारखा रस्ता एकदम. असं वाटतंय स्वर्गातून रस्ता उतरतोय आणि आपल्या गावी कोकणात चाललेला रस्ता बघा किती मस्त वाटतंय. लय भारी आहे ना, एकदम हिरवं हिरवंगार. येस, ते मस्त. गणपतीपर्यंत फटाफट बुकिंग करा शुभांगी केर होमस्टे मध्ये. कधीपर्यंत? गणपतीपर्यंत फटाफट बुकिंग करा. सिलेंडर पण आम्ही आणलेला आहे. सिलेंडर नवीन आणलाय बघा. नवीन सिलेंडर आम्ही आणून ठेवलेला आहे. जेवणाची सोय तुमची पटापट होणार आहे. मस्त ताजं ताजं जेवण, गरम गरम गॅसवर गरम गरम जेवण. आणि इकडे लालपरी सुद्धा आलेली आहे. बरोबर आपल्याला जागा मिळाली आहे पार्किंगला बाजूला. कसं वाटतंय कोकण फिरून हो मुंबईकर? कसं वाटतंय कोकण? कोकणचा पाऊस मला बघायचा होता, तो पाऊस आज बघायला मिळालाय मला. खूप मस्त, एकदम जोरजोरात पावसात भिजलो पण आहे त्या पावसात. आता बायसेप जागा पुढच्या महिन्यात नक्कीच. येस. आणि इकडे बघा, इकडे पण एक कीरवाडी आहे. लोक फिरून फिरून ह्या कीरवाडीत येतात आम्हाला शोधत शोधत, पण ही कीरवाडी वेगळी आहे. इकडे येऊ नका आम्हाला शोधत. त्यांना वाटतं शुभांगी कीर म्हटल्यावर इथे कीरवाडीत येतात. नाही, इथे नाही येते. इथे नाही यायचं. रस्ते बघा छोटे आहेत. जर इकडे बस आपल्याला जर आली असती तर प्रशांत, इकडे बस आली असती तर समोर समोर गडबड झाली असती. काय ना, आपण रहिवासी ना इथले, आपण त्यांना बाजूला घ्यायला सांगितली असते. हे बघ कसं खाली आहे बघ. चला डॉगेश भाई, बाजूला वा. डॉगेश भाई. इथे बघा साई मंदिर आहे, इथे स्लोप आहे. हॉर्न देत जायचं. हॉर्न पानच आहेत ना खायची पानं. हो. औषध काय ते वेगळे काय? वेगळे वेगळे. अरे किती भारी आहे यार. काय आवडलं तुला? काय बोलतोस तू? काय होतं, भारी आहे यार. किती भारी आहे बोलतो. किती भारी आहे असं बोलतोय. खालीवर हा कोकणात कधीच आलेला नाहीये. तो आलाय प्रशांत कधी कोकणात? नाही, पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलेला आहे. आणि तो आणि चांगल्या सीझनला आलाय. बेस्ट सीझनला आलाय. पावसा सर्व हिरवगार बघून कसं वाटतं आतमध्ये? असं वाटतं निसर्गात चाललाय की नाही आतमध्ये. इच्छा खूप आहे, काच खाली करून असा. हा घे ना, इच्छा पूर्ण करतो आज आपली. घे इच्छा पूर्ण कर. घे इच्छा पूर्ण करतो. ऑक्सिजन जो मुंबई जो मिळत नाही ना, असं प्युअर ऑक्सिजन. हा, तो आमच्या गावी घेऊन जातो आता बाटल्या भरून ऑक्सिजन. खरंच असं म्हणजे. आता तुला आमच्या गावातला एक मोठा मंदिर दाखवतो. एकदम मस्त, एकदम टापटीप ठेवलेला आहे. होळीचा इथे होतो कार्यक्रम. होळी उत्सव शिमगा इकडे मस्त जोरात होतो. हे आहे आमच्या कालिका देवी मंदिर. बघ कसं आहे की नाही व्यवस्थित. हा ब्रिज बघ. आता एवढा छोटा ब्रिज आहे ना, ती आपली गाडी त्या ब्रिजवरून कशी जाईल तूच आता बघा. आता समोर बघ एवढा छोटा ब्रिज आहे. कसं वाटलं? जरा आपण पण उतरूया आणि तुम्हाला पण नदी दाखवतो आणि माझ्या मित्राला पण एवढं कोकण
आलाय. मी त्याला बोलवलं तू ये कोकणात, बोललो आमच्याकडे एवढा होमस्टे आहे, कधी येणार आपले मित्र म्हणजे मित्र फॅमिली कधी येणार. मी तुला घेऊन येतो, माझ्या मैत्रिणीला घेऊन येतो. हो हो बघा तू लाईव्ह तू युट्यूब वर सांगतोयस बघा, व्हायरल होशील. हे कसं वाटतं? मला बोलला मैत्रिणीला घेऊन येऊ नको, एकटं ये. हा पुढच्या आमच्याकडे मैत्रिणी चालत नाहीत, मित्र चालतात आमच्याकडे. हे बघ हे कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना. हो या साईडला पण आहे बघ, पण इकडे हे आलंय गवत आलेलं आहे. यापेक्षा इकडे बघ, हे तुला आवडेल राईट साईडला. हे बघ ह्याच्यावरती उभा राहून फोटो काढ. तू पण आली? गाडी चालू आहे ना? मला पण हे बघायची होती नदी. काय बोलते? मला पण ही नदी बघायची होती. नदी मला पण बघायची होती. बघ बघ हे आलेच बघ. तुम्हाला ना कोकणात येऊन, रत्नागिरीमध्ये येऊन जर तुम्हाला गाव बघायचं असेल तर आमच्या ह्या मिरजोळे गाव पण बघा, एकदम सुंदर आहे. सर्वीकडे बघा झाडं माडं, नदी, पाटी कोकोनट ट्रीज. हा लोकेशन कसं वाटतो प्रशांत तुला? हा पण लोकेशन बघण्यासारखं आहे ना. असं म्हणजे सर्व रत्नागिरी दर्शन बघाल ना तर हे सर्व पण असं बघायचं सर्व. हे बघा हे सर्व एकदम छान. नदी बघा, त्याच्यावरती उभा राहून फोटो काढू शकता. आपण उभं राहायला जाऊ नका, कारण पाणी कधी वाढेल आपल्याला पण सांगता येत नाही. येस. हे बघा मुंबईकर बघा कसे फिरतात. हे बघा एवढा थिबा पॅलेसला फिरला ना जेवढा इकडे फिरतोय. त्याला लय आवडले. हो तो कधी आलेलाच नाही ना, कोकण बघितलेलंच नाही ना. आणि आता काय झालं, ऑफ सीझन असल्यामुळे रूम बीम पण खाली आहेत. मी बोललो अरे माझे मित्र कधी तुम्ही चान्स मारणार. माझं तर कुठे मित्राचं होमस्टे असतं तर मी तर गेलो असतो बोललो. मी बोललो तुम्ही बिंदास या फिरायला, राहणं खाणं फिरणं सर्व मायातर्फे, बिंदास यायचं. हा एक मित्र आहे आणि माझा एक तो अदनान करून एक मित्र आहे. हे 2 मित्र आहेत. अजून पण भरपूर मित्र आहेत, दाखवू तुम्हाला एक एक जेव्हा येतील ना. सर्व कसे कामधंद्यात असतात ना. तो पण थोडी सुट्टी काढून आलेला आहे. आला तर आपण फिरूया सर्व. पण हे छान वाटतं मला. ही एरिया भरपूर छान वाटते, आवडते मला, बघण्यासारखी आहे. हे पण छान वाटतंय बघ. कुठे गेला सोबत? हे बघ असं उभा राहायचं, असं इकडे असं, आणि असा फोटो काढायचा. किती छान वाटतं बघ, असं वाटतं ना. चला पावसाच्या अगोदर जाऊया आपण. पाऊस आहे ना, झटकेत पाऊस येतो. आजीच्या घरी नाही, आजीच्या घरी नाही, सगळीकडेच असं येतो जातो पटकन. येतो आणि जातो, शॉवर करून जातो सर्व. आता तुम्ही तिकडे बीचवर गेलात तेव्हा पटकन पाऊस. तिकडे पोचलात नाही, येता येता पाऊस आला आणि तुम्हाला धावायला लागलं ना. बरोबर आहे. मग पण कसं हिरवागार करतो सर्व गोष्टी. मस्त. चला बघ, तुला प्रॉपर कौलारू घर बघायचं होतं ना. बघ हा घर आहे, त्याच घरात तू जातोयस. जावा दाखव जा त्याला. जा चल. दिसतंय बरोबर दिसतंय. हा बघा फायटर कोंबडा. टुक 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 टुक. हे आमचं खतरो के खिलाडी लेवल 1, लेवल 2, लेवल 3, लेवल 4. आरामात यायचं इकडे. खतरो का खिलाडी. झाडं मस्त बनवली एकदम. त्यांनी बघा आमची झाडं बघा कशी बनवली मस्त. गार्डन झालं पूर्ण गार्डन. इथे पण बघा गार्डन सर्व पाठी. हे बघ हे किती छान वाटतं बरं. रेड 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 सर्व मस्त ना. चल ये आमच्या आजीच्या घरी. ओ वा वा, छोटा पिल्लू बघा. ब्लॅक ब्लॅक ब्लॅक. ये इकडे चिंटू. तुम्हाला दिसणार नाही तो, गेला आतमध्ये गेला. चला गावातली बिस्किट, चहा बिस्किट खावा. गावातलं गावातलं चहा बिस्किट खायला या आमच्या आजीचं घरचं. खावा नको मी दुधाची नाही. मला तरच होता. मला ना
हातीचं पाटल्या तोडीच्या बोला जोरात बोला, जोरात. रेडी? ना मोठा येत ती मी बोलतो घ्या. बोल बा. बोला. तू पण बोल. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या हातात पाटल्या तोडीच्या फू बाई फू फुगडी फू. बाकीचं नाही बोलत. बाकी काय? पू आहे, पू फुगडी पू. हाय आणखी काहीतरी नंतर काय आते? नको ते serious आहे. आल्या पाल्याची भाजी शेकटाची डाळ बस फुगडी घाल माझ्या पैठणी लाल लाल बाई लाल भाऊ सुभेदार भाऊच्या बायकोला चपलाचा हार मला मोत्याचा हार. हा, आता एक एक भाऊच्या बायकोला फुगडी रंगान ग संभाल आपला डुंगान ग आणखी काय प्रशादला समजलं. पिंग्याचा गाणं येतो आजी पिंगा दिंडा मोडग पोरी असा असा. आता विसरले. मी आता पुलावर त्या ब्रिजवर ना असा अहो, आजी पण करते दिंड्याची लांब दोरी दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी दिंड्या खाली कोण ग उभी दिंड्या खाली कोण ग उभी दिंडे काढिते मी भाऊजी दिंडे काढिते मी भाऊजी असं. बघा प्रशांत, तुला ऐकायचं होतं ना कोकणी पण गाणी? हे ना हे आता असं आपण मी आता असं करते ना वाजले पाहिजे. हे वाचतात इकडे हो, वाजलं पटापटा पाहिजे. वाजायला पाहिजे. पहिले वाजायचे तसे हे बघ. हे वाचतात. स्टोरी आजी, भूताची स्टोरी आहे काय कोणती? नाही भूताची नाही. मग देवाची स्टोरी नाही. वाघाची स्टोरी, आपल्या कोकणातला वाघ आहे. वाघ आहे. वाघ कुठे आहे ते? वाघ जरा जवळ आहे. इकडे बसा, इकडे असं बसा. नाही दिसत नाही, इकडे बसा तरी. हा, आमच्या गावात वाघ आहे. आणि वाघ आहे गावात. हे कसं तुम्हाला माहिती पडणार माहिती का? कसं तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट सांगतो. आत्तेने जे ड्रेस घातलेला आहे ते वाघाच्या चमड्याचा आहे. नाही. आता तुम्हाला इकडे हा काय बोलता आजी? वाघ तल्याचे धागे आमच्या बायांचा आशा नाही. हा, आणि उत्सव होतो तिथे वर्षात 2दा. आता 15 ऑगस्टला झालं ना. झाला हा 15 ऑगस्टला वर्षाचा. आणि देवी बसवलेली आहे गणपती आणि वाघ जाई. तो वाघ तिथे आमचा आत्ताच नाही, आज किती आमचा जन्म एवढा झाला त्याच्या आधीपासून तो येतो तिथे. पण दिसत नाही, असं कोणात काय करत नाही. गोरवा जातात, माणसं जातात, आंब्यावाले जातात. म्हणजे वाघाचं हे आहे तिथे. हाय म्हणजे काय म्हणतोय, वाघ आमच्या गावात आहे पण कोणाला दिसलेला नाहीये तो वाघ. दिसत नाही. प्रश्न समजलं तुला? दिसतो असा दिसतो तसा. अचानक त्याच्या टायमाला कोण गेला तर त्याला दिसतो. आता परवा आता बरं महिन्यापूर्वी आमच्याच वाडीतले काय त्याला सांगितलेलं आहे, देवीने बाबी बोल नको. देवी विचारतो मी काय खाव, ती चालला तर देवी सांगतात दगड चाव. मग तो दगड करकरवता. नाकूड चाव तर नाही, मला बग धरायचा आहे. बग म्हणजे काय, जनावर गुरा असतात ना, बैल हे गाई. तर ती म्हणता नाही, हुकूम दिला तरच तो धरणार. तिचा जर काय चुकला असेल देवीचा तर जा खा जा म्हणून सांगणार. मग तो उडी टाकणार. मांजरूने, कोंबडाने, काय पण नेतो. नाहीतर देवीचा हुकूम नाही तर काय करू शकत नाही. अक्का कोंबडा फणसा खाली टाकेला, फणस माझा सतेचा. बोल. फणस माझा सतेचा, बाजार भरला मतेचा. बाजार भरला मतेचा. एकीचा काय दोघीचा, किरांच्या मुलींचा. एकीचा काय दोघीचा, किरांच्या मुलींचा. असे कीर भले भले मोगऱ्याचे कले कले. असे कीर भले भले मोगऱ्याचे कळे कळे. आरवत कोंबडा मिरवत जाय त्याच्यावर डुळ जाय. काळ्या कोंबड्याची काळी मिशी, गो बैलाची दल्ली मिशी. केळीच्या पानावर जेवतो कसा, राजाला राम राम करतो कसा.
कसं वाटलं? कसं वाटलं? लाईव्ह शो दाखवला तुला, लाईव्ह शो. गणपतीची गाणी, गणपतीची. आम्ही हे सर्व श्रावण सिंगर आहेत हे महिन्यात लोकं. फुगड्या घालतो. दुनियातले सिंगर आहे पुण्यातले सिंगर. लाईव्ह शो. आता बाबा नाही. आता आता अजून आता आवाज 5 वर्ष अगोदर घेतलं तर आजी आता नाचायला लागली असं उठून. होय. आम्हाला तेवढं हे नाही. आजीचा उत्साह जो आहे तो अजून आपल्याला पण हे करण्यासारखं आहे, ऐकलं? जोडण्यासारखं आहे. अजून आवाज नाही आता माझ्या येत. आणि डॉक्टरनी भरपूर पण येतोय तिला आवाज सॅल्यूट आम्हाला. केला. लता मंगेशकर डॉक्टरने पण माझा तिच्या आवाज हात होता. असे घेतले. डॉक्टर एकदम किती वयस्कर आहे हे डॉक्टर. आमच्या अशी म्हणजे- मिरजोल्यातली लता मंगेशकर. हे बघ, एक काय गाणं म्हणतात, लाखो बायकात अशी एक देखणी तिच्या गव्हाणी पाहिली नाही कुणी. लाखो बायकात अशी एक देखणी तिच्या गव्हाणी पाहिली नाही कुणी. म्हणजे नवरा बोलतो, ऐकलंच काय, हा, तो आपल्या बायकोची लाल करी हा. असे म्हणजे तो गाणं ते आई ते वड्याचं गाणं ऐकलंत बोल काय? ना. वड्याचं बोल. म्हणजे बायकोची तारीफ करतोय एवढं आलंय ते. तो नवरा बोलता म्हणजे तिची बायको चांगली होती. लाखो बायकात अशी एक देखणी, लाखो बायकात अशी एक देखणी तिच्या गव्हाणी पाहिली नाही कुणी, तिच्या गव्हाणी पाहिली नाही कुणी. असं ते आमचं जावं आहे ना. तो रात्री जोक आहे जोक, ते तुम्हाला समजणार नाही, आम्हाला समजतं ते. तो सुनीलला. बाबू edit करून टाका. तो म्हणतो, ऍडिट करायला लागेल मध्ये मध्ये मला. काय ते म्हणतो रे, काय नाही, मला नाही माहिती. ते ती म्हणते वडाचं गाणं म्हणा. नाही वडे ते तळताना हा, वडे आवाज वडे आता- आता कोंबडी वडे तलताना गाणं. कोंबडी वळ हा कोंबडी वडे काय तलताना. झालं, आता गवर येतं ना, हा. एका ग पोलीचा आस्वाद केला, आस्वाद केला गौरी माझे सये ग जेवणे जेवणे. नाही जातोय. कोण रे, आमच्या पायाखाली बघा कोण कोण येतं. तर काय माहित आहे काय आहे गाणं, ह्याचा सण येतो ना गौरीचा भाऊअस्तक, तेव्हा तिचा नवरा होता लबाड, पप्पूसारखा आमच्या हुशार होता. आणि ही कशी साधी माझी माल्यावर सून, जाऊन बसला. ही माझी सून, ही काय नव्हता काय काय नव्हतं, अरे बोलायचं नव्हतं. काजल माझी साधी. हे म्हणता मी येते ती रत्नागिरीत खाणारी आहे ना काजल. तर ती वडे करी होती, तू वडे करा मी येते. आणि मला लपालो जाऊन, कोण पप्पू. आणि ती ना एक वडो दिलो काढले आणि त्यातनं खाऊक लागली. तर ह्यो तिकडनं गाणं म्हणूक लागलो माल्यावर ना, गौरी माझे सये ग जेवणो सुन ये, जेवणो सुन ये, मी म्हटला मेला ग तिरड्याला गेला, जेवढा वडा होईल ना तेवढा तो तिरड्याला खाय. गेला. ही बाई एका ग पोलीचा आस्वाद केला, आस्वाद केला म्हणजे एक पोली खाल्ली म्हणून या नवऱ्यानं आता बघल्या. तर म्हटल्या त्याने आता तू- आवाज घे ना तो सोडे तशी. ते वौसुक ना, आणि आधी खायची नसतं वडे. हा उसा म्हणून ते उशाला वडे त्याला लागतात राग ना. आला. मग ते उष्टे नाही करायचे असतात. हा, अशी तिने एक कहाणी खाल्लं. आहे. तिने एक वडा तलता तलता खाल्ला. खाल्ला. कसला उपवास नाही कसलं काय. मग तो तिला काय वाटला, तिचा नवरा वरती माळ्यावर लपून बसला, ही वडे करते. तिला वाटलं तो तिरडे आणायला गेला. तिला वाटला तो तिरड्या आणायला गेला. तुझी माझी फुगडी झाकी ग, संभाल आपली वाकी ग, वाकी ग. तुझी माझी फुगडी रंगान ग, सांभाळ आपला डोंगान ग, पू बाय पू, फुगडी पू. आता ना बाकीचा गाणं झालं. आता बस आता बस. चला. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा. अरे बाबा आता आता काय एवढं औषध घ्यायचं. औषध घ्यायचं आता, टाळ्या वाजवा. 9 दिवस ना हैराण झाले मला. इथे मुगली तुम्ही ब्रेक नाही घेत घेते बोलायचा असा? ब्रेक घेते पण ते माझ्याजवळ चालत नाही जास्त डॉक्टर ना, बोलले असं ना होत 3 असते. वर्षांत बाबा पण ती दोन्ही नाही बोलली तरी डॉक्टर मला चालत नाही. अशी हात बोलायला दिल्यानी, पाहिजे. हात मिळवल्यानी, अरे आम्ही ऐकतोय ना. डॉक्टरां खाली उतरल्या असं मला. ते लोकांना आवडतं. कशी आता आता आजी सर्वांना असा आशीर्वाद द्या तुमच्या दिलाय तो हाताने. आशीर्वाद दिलाय ना, आता तो हात लोकांना आता आवडलाय. हाताने आशीर्वाद द्या परत. सर्व माझे बाल गोपाळ जे काय मुंबईला माझे मुली, माझे मुंबईला काय, नाती पुऱ्या मुलगे जगभरात. सगळ्यासनी भरभरून. बारामतीचे मी बारामती. हा बारामतीचा. बारामतीचा माझा मुलगा. काय नाव तुझं बाबा? प्रशांत प्रशांत. प्रशांत आडनाव काय? नागवडे. नागवले.
हे पण माझा नातू मला बघायला आलाय, त्याला मग भरभरून माझा आशीर्वाद. सर्वांना आई वडिलांना त्याचा चांगला होऊन दे. आता लवकर लग्न होऊ दे. लग्न पण त्याचं कोणती लवकर पाहिजे होऊ दे. पोरगी कोणामतीची का कोकणातली? कुठची मेले ती कुठली पण चालेल त्याला. कुठची पण असं काय, चालेल. बारामतीचीच काय पाहिजे सर. आणि माझी सगळी मुंबईत आहेत, सगळी माझी व्हिडिओ बघणारी माझी नाती नातू मुलगे सुना सगळ्याच बारामती भरभरून म्हणजे अजित अगदी पवारांचं गाव ना? आशीर्वाद सगळ्यांनी. आधी म्हणायचे मला सगळे आधी हात दाखवा, तुमचे हात देवीसारखे दिसतात. भरभरून आशीर्वाद सगळ्यांनी बरोबर. माझी सगळी हेच मुलं आवडलं लोकांना खूप. सुखी राहून दे. आशीर्वाद परवाच्या आणि व्हिडिओ आजीचा आशीर्वाद सगळ्यांनाच पावतो. आज मला व्हिडिओमध्ये 2 गोष्टी आवडल्या, आजीचा आशीर्वाद जय सद्गुरू. आणि आज आत्याची चहा. नाही आत्याचा वाघाचा ड्रेस. होय काय? बिबट्या त्याचा वाघ. आत्ते बिबट्या. वाघ आहे पण दिसत नाही तो. ते आहे ते. तुला आता आम्ही कधीतरी पण मी आता आहे ना, मी वाघाला भेटणारच. भेटून वरती जा. पण इथे काय झालं, गेल्या वर्षी हे पण वाघासारखं दिसतं. हे माझं पण तसंच आहे. तुम्ही गेलात ना जंगलात, आता वाघाला मला बोलतील. त्याने आणून दिलं ना नाही फक्त असं वाकून राहायचं. मी सुद्धा घाबरते. वाघ तुम्हालाच घाबरणार. मला घाबरून पळून जाईल. अरे मला वाटतं ह्यांनाच बघितलं असेल लोक. नाही ते कुठे दिवसा ढवळे आहेत. किती कडवे आहेत? दोनच 2 कडव्याचं गाणं सादर करीत आहे. काय नाव काय आजीचं? मालतीबाई जोशी. आजीच म्हण. आजी. बेगून चल ग मायराला, काय वाजवा? गणपतीच्या सणाला बेगून चल ग मायराला. काय ते बघे सेवा बाबेला नाही काहीतरी 2 कडव्यात तपलेला काय बोलत असतं? गाणं, मला 2 कडव्यात गाणं तपलेला आहे. आणि दुसरं बोलत असेल मला हसायला येतं. एवढं काम माझं. बघित राग येता. गौरी गणपतीच्या सणाला जास्त बेगून चल ग आवडत नाही मायराला, मला. गौरी गणपतीच्या सणाला बेगून चल ग मायराला. आणखी काहीतरी त्याला आहे. पण मी खाली पण कोण चालतंय बघ, दिसतंय का खाली? खाली तुम्हाला बोलू असेल. दाखवू नाही शकत आम्ही. बोलू बोलू. हा. त्याच्यानंतर ते हा सुखी राहा बाबा. आणि असे तुम्हाला सांगतो, पूर्वीचे जर माणसं असतील त्यांच्याशी बोला. होय. ही पिढी रेअर आहे. परत अशा पिढी मिळणं भेटणं भरपूर कठीण आहे. राहा सगळी. होय. त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी नॉलेज घ्या, त्यांच्याशी त्यांच्या जुन्या आठवणी घ्या. या कधी गणपती कालावर पुकडेचं माझे लोक काय करतात, म्हातारी ओल्ड झाली लोक की हे बघ राग नाही करायचं त्यांना. फक्त तुमच्याकडून काय हवं असतं माहितीये का? त्यांचा फक्त तुम्हाला तुमच्याशी बोलणं बोलण्याचं टाइम हवा त्यांना. बाकी तर time काही दिला नको. पाहिजे त्यांना त्यांना टाइम दिला पाहिजे. बोलण्यासाठी. हा ऍक्च्युली आज टाइमच सर्वांकडे असं मला पण नाहीये, आवडत नाही पण की टाइम असं दिला पाहिजे. तरी पण म्हाताऱ्या थोडाफार टाइम लोकांना लोकं काढायचा. राग करतात. म्हणजे आम्ही स्वतः पण बघितलंय रिअल. होय. उलट सांगतो 60 पुढच्या माणसांना बोलायला जास्त आवडतं. होय. हो आता लोक काय करतात, एखाद्या सासू सासऱ्यांचं वय 50-60 झालं की म्हणतात हे लोक केव्हा जातात आहेत. पण ही अपेक्षा धरू नये. धरू नाही. नाही. होय. तेव्हा माणसाच्या मरण्याची कधीही अपेक्षा धरली नाही पाहिजे. उलट माझी आजी आता 85 आहे. माझ्या हिशोबाने तरी 100 क्रॉस करणार, हा. असं मला तरी वाटतं. एवढे एनर्जी त्याच्यापेक्षा पण जास्त करायला पाहिजे. 100 क्रॉस म्हणजे 100 आणि 120 मला तरी वाटतं ते आज जन्म राहिले पाहिजे. अनलिमिटेड. राहिली पाहिजे बसून. आमची लिमिट असणार आहे 50-60 नंतर आमची लिमिट. आपली सांगू शकत नाही. मी नाही, मी 100 क्रॉस करणार. हो. तुझ्या जोडीला मी असू दे पण बाबा, आहे. तुला हो भरपूर आहे. सव्वाशे तरी होऊन दे. तुझ्या जोडीला मी पण आहे मग 100 क्रॉस करायला. 100 आम्ही एकत्र नाही पण बर्थडे माझी पण इच्छा आहे. मी सांगते माझी पण तुला इच्छा माहिती आहे, आहे माझी की मोठी मी ताई आहे ना. खूप अशी म्हातारी झाली पाहिजे. एकदम म्हातारी अशी. हो बाबू. म्हणजे कसं माहितीये म्हणजे कसं एवढा मुलगा पप्पूचा मुलगा किंवा मुलगी जी आहे ना, हा. ती तुम्ही दोघं जण एकत्र सायकलने हा, त्या लग्नामध्ये एकत्र बरोबर. लग्नाला बरोबर. असं. पण असा मुलगा तर आपली म्हणजे एखाद्या माणसाची सेवा असा करणार मुलगा अशी मुलगी सेवा करणारी सेवा करणारे असल्यावर असतील तर कोण आई बोलेल? आजी व्यवस्थित राहतात. हा, तेच ना. आणि पैशापेक्षा जास्त महत्व इथे आहे. हे तुम्हाला जेव्हा समजेल मला ना, जो माणसं व्यक्ती गेल्यावरती आई-वडिलांचा जो राग समजतं. करतो ना, त्याला मला अजिबात आवडत नाही. आई वडीलचा राग मला पण केला तरी मला राग आमची येतो. पोरी आम्ही खाल्ल्याशिवाय काय खायच नाही. कोण पाहुणा येऊन दे तेच काय गेलो येऊन तरी. दे
हा असं पाहिजे. काहीच अन्न खायचे नाही. ज्यांना समजलं त्यांना माणसं गेल्यानंतर समजण्यापेक्षा काय माणसं लोकांना आई आणि असल्यावरती वडील समजणं काय जास्त समजत गरजेचं आहे. नाही. समजत त्याच्यामुळे नाही. तर आपण दुनिया बघतो. होय. हेच बाबा माई बाप हे दैवत माझे हसत माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी. मग बरोबर. बघा काय बरोबर. असा एक अभंग आहे. होय, पंढरपूरला जाण्याची काहीच गरज नाही. काहीच आपले नाही. आई हसत वडील माझ्या तेच आपले घरी, आई वडील कशाला जाऊ मी पंढरपुरी. दैवत तेच आहे ना आपलं. ते आई बाप म्हणजे आपला दैवत आहे. काय लोकांना म्हणजे शिकून समजणाऱ्याची सवरून कामं. काहीच समजत नाही. असं त्याचं- काय. आणि कसं असतं माहितीये का, आता बाकीच्या पिढींचं मला माहित नाही, बाकीच्या जनरेशनचं, पण आजी एक अशी पिढी आहे ना की त्यांच्या एरियामध्ये आलं की त्यांना वाटतं की माझा नातू आला पाहिजे मला भेटायला. हा, तिला आणि खूप आहे. म्हणजे त्यांना आवड आहे माणसांची आता या तिला पिढीला. खरं म्हणजे तिला ताकद नव्हती आम्ही- उठण्याची, पण हा. पण मला गरीब बोलते, आहो, तू मनात साडी दे मोठे मला, आहे बाबा. हा. पप्पू येतोय ना, येऊ दे. आणि दुसरी पिढीचं मी नाव नाही ठेवत, पण त्यांना हे बघ. माणसांना भेटायला आवडत आता नाही, मी बोलायला एवढं- आवडत नाही. या आता पिढीला बोलायला कसं आवडत नाही. माणसं भेटणं, माणसं आली पाहिजे आपल्याकडे, अगं, आता आणि हे आमच्या ओढ- घरी कायमच चालू आहे. ही इथेच ओढ खाली. आता ह्या जनरेशन पर्यंत आणि मी राहिली. आता आडव घेणार होते, अशी तर ह्याचा फोन आला तर उठून गेले. हा. नाहीतर आले एवढी खिचडी खाल्ली 2 चमचा आणि इथे पडणार होते, हे ताट घेऊन गेली. तर म्हटलं काय कोणता फोन आला पप्पूचा, तर ये बोलले. हा. शिरा बिरा खाल्ला असं बघा, मग हे पण आम्ही आलो की मग एनर्जी आजीला पण येते, नाही तर माझी झोपून राहते. पण असं पाहुणी होतं. पण येतच आहे की काय आलेली हा, yes. म्हणून नाही पप्पूला पण हल्ली ना लय ओढ लागली हा, आजीची. मग आजी आवडते असं काय नाही. नाही हल्ली लयच ओढ लागली त्याला त्याला. आहे ना पहिल्यापासून. होय. अगं, म्हातारा माणूस जगा त्याला आवडता हाय तो आवडणार असं आहे ना. सगळा मिळता. आता आजीला फिरवायला जायचं एक ठिकाणी, पण आम्ही सांगत नाही कुठे. आधी नाही, आधी सांगणार नाही. पण न्यायचं फिरायला. आजीने फक्त सिग्नल दिला पाहिजे, ग्रीन तू सिग्नल. सांगू कुठे नको नको. हा, आजीने ग्रीन सिग्नल दिला की माझी गाडी वाघ बघायला तुम्ही म्हणला वाघ बघायला. तल्याची वाघ मोठे मोठे वाघ, वाघ पायाला ग मुजाशी लग, तल्याची दात मोठे मोठे वाघ, वाघ पायाला ग मुजाशी लग, वाघ पायाला ग मुजाशी लग, तल्याची दात मोठे मोठे वाघ, वाघ पायाला ग मुजाशी लग. चला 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 चला, बाय बाय. बाय बाय. चला. प्रशांतला ओके. काय पाहिजे तुला? ऍपल पाहिजे का ते पाहिजे? नको काही नको, काही नको, काही नको. तुम्हाला असं देऊ नाही नाही, असू दे, आम्हाला आमच्या घरी येतं हे देवाला खूप माझ्या येतं. भाचीन पाठवलं घे घे, तुला गिफ्ट दिलं की. थँक्यू बाय. पप्पूला ऍपल शुभांगी खावा, डोकेदुखी थांबवा. डाळिंब खावा, बॉडी बनवा. शंभर वर्ष झालं. चला बाय आजी. बाय.